नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc ऐकूमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आयोगातर्फे एक महत्त्वपूर्ण अपडेट आली. आपण या व्हिडिओमध्ये ती अपडेट पाहणार आहे. दिनांक 3 डिसेंबर 2020ला ही अपडेट आली आहे. अपडेटचा संबंध वैद्यकीय अधीक्षक शहर रुग्णालय समूह बृहन्मुंबई महानगरपालिका वर्ग 1 या पदासाठी मुलाखत आयोजित केली. दिनांक 18 डिसेंबर 2020ला सकाळी 10 वाजता ही आयोजित केली. ही अपडेट पाहू आपण. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे खाली नमूद म्हणजे हे जे पद आहे वैद्यकीय अधीक्षक शहर रुग्णालय समूह बृहन्मुंबई महानगरपालिका वर्ग 1चं किंवा मेडिकल सुपरिटेंडेंट ग्रुप ऑफ TB हॉस्पिटल BMC क्लास 1, तर ही जे पद आहे ह्या पदाची मुलाखत दिनांक 18 डिसेंबर 2020 रोजी आयोगाच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली असून मुलाखतीस पात्र ठरणाऱ्या उमेदवारास त्यांच्या प्रोफाईलमध्ये इंटरव्ह्यू सेक्शनमध्ये मुलाखतपत्र पाठवले आहे. तसेच SMS द्वारे सुद्धा त्यांना कळवले आहे. मुलाखतीस प्रथमदर्शनी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची यादी आयोगाच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली आहे. त्यानंतर विचाराधीन पदाच्या मुलाखतीस पात्र ठरणाऱ्या उमेदवारास मुलाखतीच्या वेळेस अर्जात केलेल्या डाव्या पृष्ठार्थ आवश्यक ती सर्व मूळ प्रमाणपत्रे सादर करणे आवश्यक आहे. ती सादर न केल्यास मुलाखत घेतली जाणार नाही. तसेच मूळ कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे सादर करण्याकरता कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. सेंटेन्स खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर दुसरं काय सांगितलं, मुलाखतीस अपात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी आयोगाच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली आहे. जी इंटरव्ह्यूसाठी अपात्र ठरले त्यांची यादीसुद्धा जाहीर केली गेली आहे आणि ज्यांना बोलवलं आहे त्यांचीसुद्धा पब्लिश केली गेली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर उपरोक्त पदाची मुलाखत 8वा मजला नंतर कुपरेज टेलिफोन निगम इमारत महर्षी कर्वे मार्ग कुपरेज मुंबई 4021 येथील आयोगाच्या कार्यालयात घेण्यात येणार आहे. ही जी माहिती आली यावर सचिव कक्ष 15 महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही न्यूज आली आहे. तर ही जी अपडेट महत्त्वपूर्ण याचा संबंध ही जे पद आहे वैद्यकीय अधीक्षक शहर रुग्णालय समूह बृहन्मुंबई महानगरपालिका वर्ग 1 या पदासाठी जी मुलाखत आयोजित केली आहे त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. तर मित्रांनो, छोटीशी नोटिफिकेशन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.